हा तर नमस्कार मित्रांनो, मी राजेश आपलं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये। मित्रांनो, जर तुम्हाला उद्योग व्यवसाय करायचा असेल आणि तुमच्याकडे कमी पैसे असतील तरी तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला कुठं नोकरी नाही आहे किंवा नातेवाईक आपल्या घरचे लोक आपल्याला कंटाळीत पार की हा कामच करत नाही किंवा काय बऱ्याचशा गोष्टी होतात। तर याच्यासाठी एकच गोष्ट आहे की कमीत कमी भांडवलात चांगला व्यवसाय, चांगले पैसे कमवून देणारा, चांगलं मार्जिन असणारा, चांगले प्रॉफिट्स असणारा व्यवसाय जर करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। मित्रांनो, मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता रेनकोटच्या संदर्भातला, 1-2 वर्षापूर्वी। मी त्याची आय बटनमध्ये लिंक टाकेल की कसा कुठून घ्यायचं, काय करायचं याच्या संदर्भातला मी पूर्ण व्हिडिओ बनवला होता, तो तुम्ही पाहू शकता। आज मी व्हिडिओ बनवतोय, आज मी ज्या प्रोडक्टचं नाव, ज्या व्यवसायाचं नाव आपण हे करणार आहोत तर ते प्रोडक्ट आहे रेन कार्ड। एकदम छोटं, आपल्या खिशात राहू शकतं असं प्रोडक्ट आहे आणि कोणीही कॅरी करू शकतं। रेनकोट बऱ्याच लोकांना कॅरी करताना प्रॉब्लेम येतात, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे। परंतु रेन कार्ड हे आपण खिशात, एक क्रेडिट कार्ड्स, डेबिट कार्डसारखा खिशात आपण वापरू शकतो। आपल्या पॉकेटमध्ये, बॅक पॉकेटमध्ये, फ्रंट पॉकेटमध्ये, कुठेही वापरू शकतो, आपल्या बॅगमध्ये ठेवू शकतो, कुठेही ठेवू शकतो, असं हा रेन कार्ड आहे। हे तर फोटो टाकतोय मी की रेन कार्ड नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने, कसे फोटो आणि कसा यूज आहे त्याचा। यूज तर सगळ्यांना माहितीच असेल मला वाटतं, पण याचा व्यवसाय कसा करायचा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे। तर व्यवसाय करत असताना विषय काय होतो की माल कुठून घ्यायचा, माल कुठं विकायचा, त्याला इन्व्हेस्टमेंट किती लागणार। ते इन्व्हेस्टमेंट तुम्ही 2,000, 5,000, 10,000 कितीही पैसे असले तरी चालतील, याच्यामध्ये तुम्हाला होऊ शकतं। रेन कार्डची ॲक्च्युअल होलसेल किंमत किती असते? 20 ते 25 रुपयापर्यंत होलसेल किंमत असते। मार्केटमध्ये विकताना हे कितीला विकतं? 100 रुपयाला, 50 ते 100 रुपये ही किंमत आहे। अमेझॉनचं मी स्क्रीनशॉट टाकतो इथं की हे रेन कार्ड कितीला विकतं, किंवा बाकीच्या साईट असतील त्याचे बी तुम्ही सर्च करू शकता आणि पाहू शकता की कितीला विकतं। तुम्ही ऑनलाईनसुद्धा विकू शकता जर तुम्हाला होलसेल भावामध्ये कमी रेटमध्ये भेटलं तर विषय असा आहे की रेन कार्ड घ्यायचं कुठून? तर तुम्ही गुगलवरती जा आणि रेन कार्ड सर्च करा, कितीतरी ऑप्शन येतील तुम्हाला। मी इथं इंडिया मार्टची सुद्धा लिंक प्रोव्हाइड करेल, किंवा इंडिया मार्टचं तुम्हाला दाखवेल की नेमकं कितीला हे इंडिया मार्टवरती होलसेलमध्ये अवेलेबल आहे। तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी होलसेलरकडे जाऊन सुद्धा घेऊ शकता, किंवा ऑनलाईन मागू शकता, किंवा फोन करून होलसेलर जिथं भेटतील तुम्हाला तिथून मागू शकता। यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ आहेत की ते रेन कार्ड विकतायत। तर विषय माल भेटण्याचा नाही आहे, माल भरपूर भेटतो, कुठूनही घेऊ शकता तुम्ही। विकायचा का? 100 आणले, 200 आणले तर ते विकायचे कसे? तुमच्या व्हॉट्सॲपला स्टेटस ठेवा, तुमच्या व्हॉट्सॲपला ग्रुपमध्ये शेअर करा, विका। जर तुम्हाला जागा एखाद्या फिक्स जागेवरती विकायचं असेल तर तुम्ही सरळ स्ट्रीट रस्त्यावरती दुकान लावा, सरळ एक कागद खाली आतरून द्यायचा, त्याच्यावरती रेन कार्ड टाकायचे आणि बिंदास 100ला 1 असं विकायचं। अजिबात लाजायचं कारण नाही, कारण लाजलं की मग व्यवसाय होत नाही, विक्री होत नाही। विक्री कशी करायची हे स्किल आधी शिकून घ्या, हे अतिशय महत्त्वाचे असतात। तर विक्री करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा। तुम्ही रोज एक पोस्ट फेसबुकवरती तुमची टाकत जा, आमच्याकडं रेन कार्ड अवेलेबल आहेत, विकत घ्या, किंवा जर आवश्यक असतील तर द्या। किंवा तुम्ही होलसेलमध्ये सुद्धा बिझनेस करू शकता। तुम्ही जर 20 रुपयाला भेटलं आणि 30 किंवा 35 रुपयाला विकलं तर भरपूर दुकानदार असे असतील की त्यांना रेन कार्डबद्दल माहिती नसेल, किंवा रेन कार्ड त्यांना विकायचे असतील तरी त्यांच्याकडं ते अवेलेबल नसतील किंवा भेटत नसतील, तर तुम्ही हे विकू शकता। अशा पद्धतीने तुम्ही हा व्यवसाय करू शकता। अतिशय चांगला, सोपा आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये होणारा व्यवसाय आहे। जागा तुम्ही क्राऊडेड एरियात कुठंही मोठाले बाजार असतील तिथं जा तुम्ही, जिथं आठवडे बाजार लागतात। आता लॉकडाऊन संपलेलं आहे त्याच्यामुळे आठवडे बाजार बऱ्याचशा ठिकाणी लागतात, तर तिथंसुद्धा तुम्ही जाऊन हा व्यवसाय करू शकता। आठवड्या बाजारात जर विकलं तर 100 रुपयाला आरामात विकणार आहे, मी सांगतो 100 रुपयाला आरामात विकणार आहे। त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही। हा व्यवसाय असा आहे की 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला एक 25-30 हजार रुपये, 50 हजार रुपये, लाख रुपये, तुम्ही जेवढी इन्व्हेस्टमेंट करता तुमच्या डिपेंड सेलिंग स्किलवरती तुम्ही 1 लाख रुपयेसुद्धा कमवू शकता याच्यातून, हे लक्षात ठेवा। पण तुम्हाला तेवढे रेन कार्ड विकावे लागतील, तेव्हा होईल। तर हे लक्षात घ्या। तुमच्याकडे एक 2-3 हजार रुपये भांडवल आहे ना, 2-3 हजार रुपयामध्ये तुम्ही 100-200 मागू शकता। 100-200 तुम्ही 2-3 हजाराचे तुम्ही 6,000 करू शकता, 6,000चे तुम्ही 12,000 करू शकता।
तर याच्यात काही डाऊट नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला रेनकार्डचा हा बिझनेस करायचा असेल तर बिलकुल करा. अतिशय सोपा आहे आणि सरळ आहे. मी एक आयडिया दिली तुम्हाला. हा काय ट्रेनिंग व्हिडिओ नाही किंवा काय मी तुम्हाला याच्यातलं टेक्निकल नॉलेज देत नाही, कारण टेक्निकल नॉलेज याच्यात काहीच नाही. घ्यायचं आहे आणि विकायचं आहे, ट्रेडिंग करायची सरळ आणि सिंपल गोष्ट आहे. त्याच्यामुळे याच्यात असं वेगळं काहीही नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं हा बिझनेस अतिशय महत्त्वाचा आणि चांगला बिझनेस आहे. आपण करू शकता आणि चांगले पैसे कमवू शकता ह्याच्यातून. जर तुम्हाला काही अडचण असेल तर खाली लिहा कमेंटमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण बऱ्याचशा लोकांना गरज असते परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच नवनवीन व्यवसायविषयक, गव्हर्नमेंटच्या JR विषयक, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज विषयक, ग्रामपंचायत कसं काम करते याच्याविषयक अनेक योजना आहेत ग्रामपंचायतीने राबवल्या पाहिजेत, त्याच्याविषयी आम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, हा व्यावसायिक व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला? कारण एक 25 रुपयाला भेटणारी वस्तू तुम्ही 50 ते 100 रुपयाला विकणार आहात. तुम्ही ॲमेझॉन सेलरसुद्धा होऊ शकता, काही डाऊट नाही. अतिशय सोपी सिस्टीम आहे, होऊ शकता. यूट्यूबवरती व्हिडिओ सर्च करा किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर मी सुद्धा तुमच्यासाठी ॲमेझॉन सेलर कसं व्हायचा हा व्हिडिओ बनवू शकतो. तर मित्रांनो, असा हा सरळ व्यवसाय आहे. थोडक्यात होणारा व्यवसाय, कमी पैशात होणारा व्यवसाय. 2 ते 4 हजार, 4 ते 6 हजार कसे होतील हे पहा. घरी बसून आळस करू नका. घरात बसून काहीही होणार नाही. आपण जर कुठं पावलं टाकली तरच आपण पुढं जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. आणि आपण एकदा पैसे कमवायला लागलो की आपले घरचे, नातेवाईक, मित्रमंडळी कोणीही आपल्याला नावं ठेवणार नाही, म्हणणार नाही की तू घरी बसून राहतो, कोणीही कंटाळा करणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं व्यवसाय करत असताना ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. व्यवसायासाठी आपण रेडी राहिलं पाहिजे, कारण नोकऱ्या आता प्रत्येकाला उपलब्ध नाही आहेत. नोकरीमध्ये तुमची ग्रोथ होणार नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी करत असाल, कंपनीमध्ये इकडं तिकडं नोकरी करत असाल, तर त्याच्यापेक्षा हा व्यवसाय केलेला कधीही चांगला. 2-3 महिने असे सिजनेबल व्यवसाय केले तरी बी तुम्ही वर्षात 4-5 लाख रुपये कमवू शकता आरामात, सिजनेबल. आणि तुम्हाला एकदा लिंक लागली की 4चे काय 10 लाख रुपये तुम्ही कमवू शकता. हे अतिशय चांगला व्यवसाय आहे. जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर बिंदास करू शकता मित्रांनो. जय हिंद.